फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. मला गोपाळला ओळखायचंय. अगं तू अवलक्षणी आहेस, समजलं का? तुझ्या पत्रिकेत तो दोष सगळ्यांना संकटात आणशील ना, असं महाभयंकर नशीब घेऊन आली आहेस तू. गोदूताई अगं असं काय करतेस तू? दरवर्षी आम्हाला ओवाळतेस ना, मग या वर्षीच ओवाळायचं नाही, ही कुठली आली आहे पद्धत? अण्णा, दरवर्षी सारखी परिस्थिती यंदा नाही, माहितीये तुला. हे बघ, मी नाही मानत त्या चालीरीत. मी आप्पांना सुद्धा आता तेच सांगितलं. मी बाहेर नाही येणार. ठीक आहे, मग तू इथे ओवाळ मला, मी औक्षणाचं ताट इथे घेऊन येतो. ताई अगं तू ओवाळल्याशिवाय मला बरं नाही वाटणार. अण्णारे नको असा वेडेपणा करू. हे सगळं तुला मान्य नाही हे माहितीये मला. अरे पण मी विधवा झाली रे, माझे भोग आता मला भोगावेच लागणार आहे, ते नाही टाळता येणार. आपल्याकडे कोणत्याही सणा समारंभात विधवेला कुठलाही मान नसतो अण्णा. कोणत्याही शुभ कार्यात त्यांना सहभाग घेता येत नाही का विसरतोय तू? आई असं काय बोलतेस तू? आणि मला सांग, कुणी ठरवल्या या चालीरीती? आणि जे घडलं ते दुर्दैवी होत, पण यात तुझा काय दोष? तू काही पाप केलंयस का? मला या चालीरीती मान्य नाही. ताई तुझा मान तुला परत मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. त्याचा काय उपयोग रे असा? हे परत नाही येणार. ताई अगं मी तुझ्या भविष्याबद्दल बोलतोय. नको रे अण्णा, आधीच स्वप्न बघून पोळले रे मी. विलास भाऊजींच्या वेळेस सुद्धा तू सावध केलं होतच की, पण मी स्वप्नात रंगले होते तेव्हा. काय झालं, भंगलं ना सगळं? मला परत तसं नाही करायचं रे, मला स्वप्न नाही पाहायची. ताई अगं मग आम्ही सगळे कशासाठी होत? आणि तुला सुद्धा आनंदी आयुष्य जगण्याचा अधिकार आहे ना? नाही, नको. कोणतंही स्वप्न बघायचं नाही हे ठरवलंय मी आज. हा एकटेपणा, आयुष्यातला आणि या खोलीतला अंधार, आणि दर 15 दिवसांनी न चुकता गोटा करायला येणारा नामू, एवढीच सोबत आहे रे मला. मला तुम्ही कोणी नको. तू जा इथून अण्णा, मी पाया पडते रे तुझ्या. जा गोदूताई, एवढी तो वाळली दे मला. जा. काय म्हणताय गोदूताई, कशा आहात? कशी चालली दिवाळी? अगं बाई, काय मी तरी चुकून बोलून गेले, क्षमा करा. अहो बाहेर सगळं दिवाळीचं वातावरण आहे ना, त्यामुळे तोंडात हाच प्रश्न आला. तुम्ही भाऊबीजेसाठी बाहेर का नाही आलात? मला वाटलं निदान. नाही पण असू द्या. हो, तुमच्यावर प्रसंग तसा ओढावला आहे की मी समजू शकते. तुला जे समजतं ते माझ्या घरच्यांना का नाही ग समजत? काहीतरी बाई वेळ आली आहे माझ्यावर. काय ना, घरातली मुख्य स्त्री जर जबाबदारीने वागत असेल ना, तर अख्खं घर समंजस होत. पण आपल्या इथे जाऊ दे, नको तो विषय आता. माझं दुःख माझ्यापाशी. तसं नाही हो, मी सुद्धा तेच भोगलंय म्हणून बोलते. आपण दोघी या बाबतीत समदुःखी आहोत गोदूताई. खाली मुंडी नी पाता धुंडी अशी रीत आहे यांची. नाही ग, सरू आहे काही अगदीच तशी. अहो नाही कस, मला सांगते गोदूताई, दुसऱ्यांचं खूप बघत नाही त्या बाईला. आता माझ्या थोरल्या वंश म्हणून मानाने बोलायचं म्हणून, पण फार वाईट प्रवृत्ती हो त्या बाईची. आता बघा ना,
त्यांना स्वतःचं मूल नाही म्हणून त्याचा राग बाकीच्यांवर काढायचा. बरं ते जाऊ दे. अहो आत्ताच काय काय बोलत होत्या तुमच्याबद्दल माहितीये? नाही जाऊ दे. उगाच मी चाहड्या करते का काय असं वाटेल तुम्हाला? आता बोललीच आहेस तर सांग काय म्हणाली ते. नको, उगाच तुमच्या सुखात मिठाचा खडा पडला असं होईल. आता आणखीन काय मिठाचा खडा पडायचा राहिलाय ग? सांगतेस का? बर तुम्ही विचारताय म्हणून सांगते. हा आता भाऊरायांना ओवाळताना दोघांच्या गुजगोष्टी चालू होत्या. गुरुवंश माहितीये काय म्हणत होत्या? म्हणत होत्या की दामोदर पंतांच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही विधवा होण्याचा दोष तुमच्या माथी मारलाय तुमच्या भाऊजाईनं. अगं बाई सिंधू, अगं आलीस का ग? बरं झालं ही कळशी तेवढी नेऊन ठेवशील ना ग स्वयंपाक घरात? अगं काय झालं माहितीये का, मी स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि मग माझ्या लक्षात आलं की सिंधू इकडे ये. काय झालं तुला? अगं रडू नकोस, काय झालं ते तरी सांग. कुणी काही बोललं का तुला? काय रडतीयस तू अशी? सिंधू सांग ना ग. सर्वत्या पत्रिकेत दोष असण म्हणजे काय असत ग? दोष असं का विचारतीयस तू? कुणी काही सांगितलंय का तुला? नाही, पण तू सांग की माझ्या पत्रिकेत दोष आहे का? अहो लेले गुरुजींनी पत्रिका जुळल्याचं सांगितलं ना तेव्हा अगदी जीव भांड्यात पडल्यासारखं झालं होतं मला. हो खर तर सिंधूच्या पत्रिकेत त्रिपाद दोष वगैरे असं काहीतरी आहे. तो दोष खूपच गंभीर आहे का? नाही म्हणजे शक्य असेल तर एकदा पुन्हा तपासून बघितलं तर? मी पत्रिका एकदाच पण बारकाईनं अभ्यासपूर्ण पद्धतीनं बघतो आणि त्यातून जे निष्कर्ष काढतो ते आतापर्यंत कधीही चुकलेले नाही. नाही असं काही नाहीये. पण तू मला आधी सांग बरं, कोणी काही बोललं का तुला याविषयी? नाही, तू आधी मला सांग माझ्या पत्रिकेत दोष आहे का? सिंधू अग असं काही नाहीये बाळा. अहो माझी सुद्धा अगदी तुमच्यासारखी अवस्था झाली होती. विश्वासच बसेना हो की सगुवंश अशा बोलतायत. बरे बरे बाई, हो आपला प्रसंग काय, आपली भाषा काय, शी आणि सरुवंशांचा स्वभाव असा वाटला नव्हता हो कधी की आपल्याच लक्षात आलं नाही कुणास ठाऊ. पण बाई ग काय ती भाषा काय बोलत होत्या? आता तुमच्या सौभाग्याला धोका निर्माण होईल असं तुम्ही स्वतःहून कधी वागाल का? सांगा बरं. तुझं प्राक्तन कुणा दुसऱ्याच्या प्राक्तनाला बांधिलाय. तुझ्या पतीला घराबाहेर जाऊ देऊ नको, त्याच्या जीवाला धोका आहे, जप त्यात. सांगितलं मी खोटं लोकांना, पण तुला जे काही सांगितलं ते विधिलिखित आहे, काढीचही अशक्य नाही त्यात. माझं चुकलं ग, कुठे अक्कल गहाण टाकली होती कोणास ठाऊ. तरुणी म्हणते ते काही खोटं नाही हो, सगळा माझा दोष आहे. मीच मिलीने लक्ष दिलं नाही कशाकडे. हो असं कसं बोलताय गोदूताई? तुम्ही स्वतःला नका बोल लावून घेऊ. मी तुम्हाला सांगतेय की सरुवंच जाऊ दे, तुला नाही कळणार तो विषय. भामिनी माझं एक काम करशील? काय ही सेवा करायची? काय करणार आलिया भोगाची? अगे काय विचारते मी, लक्ष कुठे आहे? माझं एक काम करशील? अहो हो म्हणजे काय? तुम्ही सांगाल ते करीन. तुमचं कर्जच आहे माझ्यावर. मला
मला लेले गुरुजींना भेटायचं. हे बघ, मी त्यांना भेटायला घराबाहेर पडू शकत नाही, त्यामुळे त्यांनाच इथे बोलवायचंय. तू त्यांना निरोप देशील, त्यांना सांग म्हणावं गोदावरीने बोलावलं, काम आहे. आग लावण्यासाठी तुम्ही स्वतःच काडे पेटी देताय, तर आता काडी ओढण्यासाठी मला किती कष्ट पडणार आहेत. पत्रिकेमध्ये दोष असण, मग त्याच्यावरचे उपाय शोधणं आणि त्यामुळे आपल्या जीवनात काहीतरी भलबुर घडणं, हे सगळं होतांड आहे. होतांड म्हणजे? होतांड म्हणजे हे सगळं खोटं आहे. काय आहे, कोणीतरी कुठली तरी हूल उठवलेली असते आणि माणसं त्यावर विश्वास ठेवतात. पत्रिकेतल्या ग्रहांनुसार माणसाचं आयुष्य घडत नसतं बाळा. आपण या गोष्टींवर विश्वास ठेवायचाच नाही. सिंधू, तुला आजच हा प्रश्न का पडला? मला खरंच सांग, कुणी काही सांगितलंय का तुला? मला कुणीच ते सांगितलं, मला असं वाटलं. हे बघ, असं जरी तुझ्या कानावर कुठून आलं असेल ना, तरी त्याच्यावर विचार करू नकोस. काय असतं, या जगात आपल्या आजूबाजूला अनेक माणसं अनेक विषयांवर फक्त बोलत राहतात, आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. सिंधू बाळा, तू अतिशय चांगली मुलगी आहेस. आहेस की नाही? हो. हे बघ, सरू आत्या, मी आणि आपल्या सगळ्या घरातल्यांची तू अतिशय लाडकी आहेस. सिंधू, तू आत्ता खूप अभ्यास केला पाहिजे, खूप शिकलं पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेस, खूप खेळलं पाहिजेस. या अशा गोष्टींकडे तू लक्ष देऊ नकोस. आलं लक्षात? हो. शाबास सिंधू. बाळा, ती कळशी आत नेऊन ठेवशील ना? स्वयंपाक घरात ठेवा, मी आले. सावकाश. काय काय गोष्टी येत असतात ना या पोरीच्या डोक्यात, पण काय हो, तो त्रिपाद दोष काय, तो खरा असेल तर काय करायचं? करू. अगं, आता जे तिला समजलंय ते मी तुला समजून सांगायला पाहिजे का? आणि या विषयावर आपण बोललो होती या आधी सुद्धा. ग्रहदोष, पत्रिका, त्यावरून ठरणार भविष्य, हे सगळं होतांड आहे. आपण चांगले विचार केले, आपला हेतू शुद्ध असेल आणि आपलं वर्तन सुद्धा त्यानुसारच असेल, तर कुठलाही प्रश्न उद्भवत नाही, सगळं चांगलंच होत. आणि त्रिपाद दोष वगैरे असं काही नसतं, हे सगळं विसरून जा बघू तू. पर गोलूवंश काय म्हणाल्या? औक्षण केलं का त्यांनी तुमचं? त्यांची काळजी वाटायला लागली हो मला आता. बघू. ते काय शोधतोस? अगं तू थांब. अरे काय उचक पाचक करतोय ते सांग तरी, काय हवंय? अग हे बघ, सदरा फाटलाय माझा. आता हा कसा फाटला? जेवत होतो तेव्हा देवव्रताने माझ्या ताटातला लाडू घेतला, मला आला राग. मी त्याचा हात ओढायला गेलो तर त्या गडबडीत फाटला. कर्म आणि दशा. त्या पोराला एक खादाडीची वे काही सुचत नाही आणि तुला कपडे सांभाळायची अक्कल नाही. बघ बघ, दुसरा असेल त्यात, घालून घे.
आई हा घालू घाल बस जरा कपडे सांभाळून वापरावे तो अरे आपल्याला कोणी आणून देणार नाही दुसरं हं सारखे सारखे कुठून आणायचे नवीन कपडे जा पळा बटन लावून घे जा बाई गो आता याला टीप घालावी लागेल तुझं आणावं लागेल वहिनीकडून गोदू अंसांनी विधवा म्हणून रूढीप्रमाणे कार्यक्रमाला बाहेर यायचं नाही हे जरी खरं असलं तरी सुद्धा भाऊबीजेच्या दिवशी एका बहिणीला तिच्या भावाला ओवाळता आलं नाही याचं जास्त वाईट वाटतं हो मला अगो खरं आहे हो तुझं म्हणणं अशा वेळेनं अण्णाचा मुद्दा पडतो बघ तो टोकाचं बोलतो पण त्याचे विचार योग्य असतात ग आमची गोदू सुद्धा हट्टी त्यातून जरा काही झालं की तिचं मन दुखावत एवढे भोग आलेत तिच्या वाट्याला तिच्या मनात कायमची आढी बसायला नको एवढं नाही सासूबाई असं नाही होणार आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे आपण त्यांना आपलं असं वाटेल असं वागायला हवं आणि आपल्याला जे जे शक्य आहे ना ते सगळं करायला हवं तर त्यांना इथे परक्यासारखं वाटायला नको नाहीतर त्यांच्या मनात आढी निर्माण होईल खर तर गोदू वंसनसाठी आपण एवढं सगळं करतोय पण वंसना त्या उपकारांची जाणीवच नाही असं म्हणायचंय ना तुला माझ्यासाठी काय काय केलंय हेच सांगत होतीस ना आता तू हो मी म्हटलं तसं पण त्यापुढे मी असं म्हणणार होते की ते प्रयत्न कमी पडत असतील तर आपल्याला जे जे शक्य ते सगळं करूयात आपण कशाला असे उपकार केल्याचे हिशोब ठेवणार असाल ना तर नको तो मला तुमचे उपकार गोदावरी अगं अशी डोक्यात राग घालून का घेत वंस अहो गैरसमज करून घेताय तुम्ही मी असं खरंच काही म्हणत नव्हते हो वंस पुरे नको आता सारवा सारव करू काही करू नका माझ्यासाठी तुम्ही माझे भोग आहेत ते मला भोगावेच लागतील काहीतरी यांच्या जाण्याला मीच जबाबदार आहे ना मग मला सगळं भोगायला हवं नाही का कर्म आणि दशा गोदू अगो गोदू सासूबाई तुम्ही नका काळजी करून मी समजवते त्यांना मी समजवते वंस वंस हो गोदूताईचं पुढचं आयुष्य सुखाचं व्हावं असं वाटत असेल तर आपण गोदूताईला कर्व्यांच्या आश्रमात पाठवायला हवं असं माझं ठाम मत आहे अरे पण अण्णा आधी तिला काय वाटतं ह्याचा विचार करायला नको का आणि आधी तिच्या भविष्याची सुरक्षितता महत्वाची आहे त्यासाठी काहीतरी तरतूद करायला हवी आपल्याला त्याचा विचार मी केलाय मला असं वाटतं की रघु आणि रत्नाच्या भविष्यासाठी म्हणून 100 रुपयांची गुंतवणूक आपण करावी कोणत्या गुंतवणुकीविषयी बोलताय गोदू अगं तुझ्या आणि मुलांच्या भविष्यासाठी गुंतवणूक करण्याचा विचार आहे मी यांना म्हटलं की आपण 100 रुपयाची गुंतवणूक करून सुरुवात करूया म्हणजे त्याची काही गरज नाहीये गोदावरी मला कुणाच्याही उपकारांच्या ओझ्याखाली राहायचं नाही चला ठिणगी पडली म्हणजे आता विधवा गोदावरी विरुद्ध सवाष्ण सरस्वती शाबास कामाची आहेस तू ही असली भांडणं लावण्याची कामं तुला चांगलीच जमतात
गुरुजी तुम्ही माझं कौतुक करताय की अपमान? हे बघ, नांगी मारणं हा विंचवाचा गुणधर्म आहे, त्याच्याकडून आपण दुसरी काही अपेक्षा करू शकतो का? नाही ना, तू तुझं काम कर। ते मी करूनच आलीय। गोदूताईंचे कान भरले आणि तिला तुम्हाला भेटायची इच्छा आहे हा निरोप सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलाय। हो हो, निरोप मिळाला, धन्यवाद। आता लोटांगण घालू का तुला, म्हणजे निघशील इथून? गुरुजी तुम्ही पुन्हा अपमान करताय माझा। समजा केला, तुझ्याकडे दुसरा काही पर्याय आहे का? नाही ना। हा दगडा खाली येत म्हणून, नाहीतर काही बोललीस मला? नाही नाही, कुठे काय, मी निघते, गोपाळ भुकेला आहे ना। गोदू अगं काय झालंय, का बोलतेस असं? सुंदाई काय झालंय? मामांची अहो, मी काहीही झालेलं नाहीये। म्हटलं ना मी, मला कुणाच्याही उपकारांच्या ओझ्याखाली राहायचं नाहीये म्हणून। हा विषय माझ्यासाठी आता संपलाय, मला काही बोलायचं नाहीये यावर। गोदू सदरा तुला अण्णा काकांनी दिला होता ना? हो, आणि सारखं सारखं ना हिणवून दाखवायची गरज नाहीये, कळलं? ये बाई, तुझ्या नवऱ्याने दिला होता हो सदरा, नकोय म्हणावं त्याला मला। गोदूवंचा तुम्ही गैरसमज करून घेताय, मी खरंच असं काही समज आतापर्यंत झाला होता ग, आता तो दूर झाला। मी आश्रित आहे हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं।